भारतीय जनता पार्टी आणि मोगो हांची युती आणि ह्या युतीद्वारा आशिल्ले आमचे सगळे 43 कॅन्डिडेट आणि अधिक 7 जण जे आसात तांकां इंडिपेंडंट कॅन्डिडेट आसात तांकां आमी पाठिंबो दिवप अशें मेळून ह्या 50 जाग्यांनी भारतीय जनता पार्टी आणि मोगो मिळून हे निवडणूक लढयतात। येता त्या 20 तारखेक ह्या निवडणूक जातली। 18 तारखेक 5 जेन्ना प्रचार सोंपतलो आणि 19 तारीख जाले नंतर 20 तारखेक हो निवडणूक जाले नंतर 22 तारखेक ताजो रिजल्ट। आम्ही सगळे पक्षान दोन्ही मिळून उलोवणी करून मोगोचे 3 आणि आमचे 40 असे 43 जणांचे सगळे उमेदवारी आणि तांचे हे जे आसात नाम सकट फोटो सकट सगळ्यांक तुमकां पयलीं खबर आसात, पण अधिकृत रित्या आमी सांगपा जाय म्हणून ते तेंचे पॅम्पलेट आमी तुमकां सर्क्युलेट करतले। ते नवे चेहरे दिले, प्रत्येकाचो अनुभव, तांची प्रशासनातली काम करपाची क्षमता, त्याच बरोबर तांचे म्हणजे ऊर्जावान असे सगळे जे चेहरे आसात आणि तांच्यांनी प्रचाराची आतापर्यंत एक फेरी तांच्यांनी पूर्ण केल्ली आसा आणि पूर्ण करून प्रत्येकाच्या घराघरान वचून पक्षाचे सिंबल आणि आपापल्याचो प्रत्येकाचो वैयक्तिक जाहीरनामो पर्यंत पावोवप आणि पक्षाचे बाकीची कामां पावोवपाचे सगळ्यांनी सुरू केला। ताका प्रचंड प्रमाणात प्रतिसाद मेळटा। आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, त्याचबरोबर प्रदेश अध्यक्ष म्हणून म्हजी जबाबदारी, आम्ही आमचो प्रवास चालू आसा। त्याचबरोबर आमचे दोन्ही जनरल सेक्रेटरी, त्याचबरोबर खासदार